नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण इयत्ता 7वीचा चॅप्टर 1 द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन या चॅप्टरचा 4th पार्ट घेऊन आलो आहोत। तर चला तर आपण आता याला सुरुवात करूया। मागील पार्टमध्ये आपण वेगवेगळ्या प्रदेशातील प्लांटमधले ॲडॅप्टेशन पाहिले। आता आपण पाहणार आहोत ॲडॅप्टेशन फॉर इंजेक्शन ऑफ फूड इन प्लांट्स। तर आता आपण पाहूया, चला अन्न ग्रहणासाठी वनस्पतीमध्ये झालेले अनुकूलन। तर आता आपण बघूया। मोस्ट ऑफ द प्लांट्स आर अँकर्ड इन द ग्राउंड अँड आर ऑटोट्रॉफिक। हाऊएव्हर प्लांट्स लाईक डॉडर इन ब्रॅकेट कस्क्युटा म्हणजेच कस्कुटा आर पॅरासाइटिक। The plant body of dodder consists of yellow wire-like stem. It is a leafless and cannot perform photosynthesis. However, it has a haustorial म्हणजेच sucking roots for absorbing nutrients from the host plants. These roots penetrate up to the conducting vessel of the host plant to absorb water and food. Means what? तर बहुतेक सर्व वनस्पती या जमिनीवर स्थिर व स्वयंपोषी असतात, म्हणजे ते स्वतःचे अन्न स्वतःच तयार करत असतात आणि स्थिर असतात। मात्र डॉडर म्हणजेच मराठीत याला अमरवेल असे म्हणतात। तर ही डॉडर नावाची जी वनस्पती आहे ती परपोषी असते, म्हणजे स्वतःचे अन्न ते स्वतः तयार करत नाही, तर ते दुसऱ्या वनस्पतीवर अन्नासाठी अवलंबून असतात, म्हणजे त्या काय असतात तर पॅरासायटिक असतात। तर डॉडरचे शरीर म्हणजे फक्त पिवळा तंतुमय थोड्यांचे जाळे असते आणि यांना पाने नसल्यामुळे ते स्वतःचे अन्न स्वतः निर्माण करू शकत नाहीत। पण ते जे होस्ट प्लांट आहेत त्यांच्या खोडातून पोषक द्रव्ये शोषून घेण्यासाठी त्याला सकिंग रूट्स असतात। ते होस्ट प्लांटच्या म्हणजे ज्या प्लांटवर ते वाढतात तर ते जे होस्ट प्लांट असतं त्या प्लांटच्या रसवाहिन्या जलवाहिन्यांपर्यंत पोचतात आणि अन्न आणि पाणी ते शोषून घेतात। तर आता इथे आपण अमरवेलचं म्हणजेच डॉडरचं उदाहरण पाहिलं आहे। आता पुढे बघूया फंगाय। तर फंगाय डू नॉट हॅव अ क्लोरोफिल अँड कॅन नॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस। फंगाय म्हणजेच काय बुरशी, तर यामध्ये क्लोरोफिल नसल्यामुळे फोटोसिंथेसिस त्यामध्ये होऊ शकत नाही। फंगाय कुठे वाढलेली दिसते बरं आपल्याला? भाकरी पाव यांच्यासारख्या आपल्या पदार्थांवरती वाढताना दिसते, म्हणजे त्यातून ते आपले अन्न मिळवत असते आणि ते अन्न सक करण्यासाठी शोषून घेण्यासाठी तिला रूट लाईक फायबर्स असतात। तर पुढे प्लांट नीड नायट्रोजन फॉस्फरस अँड पोटॅशियम फॉर ग्रोथ। प्लांटच्या वाढीसाठी काय काय आवश्यक असतं तर NPK म्हणजेच नायट्रोजन फॉस्फरस आणि पोटॅशियम हे आवश्यक असतं। तर प्लांट्समध्ये बऱ्याचदा काय होतं तर प्लांट्स दॅट ग्रो इन अ सॉईल विच इज डेफिशियंट इन द नायट्रोजन। तर असे काही प्लांट्स असतात की त्यांना नायट्रोजनची डेफिशियन्सी असते। तर असे प्लांट कुठले आहेत तर ड्रोसेरा म्हणजेच त्याला संडीव असेही म्हणतात, विनस फ्लायट्रॅप, पिचर प्लांट एक्सेट्रा। असे जे प्लांट्स आहेत त्यांना नायट्रोजनची डेफिशियन्सी जर असले तर हे जे प्लांट आहेत ते इन्सेक्टचे भक्षण करतात आणि असं करून स्वतःची नायट्रोजनची गरज भागवतात। तर अशा वनस्पतींमध्ये इन्सेक्टला अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांना पकडून ठेवण्यासाठी पाने किंवा फुलांमध्ये ॲडॅप्टेशन झालेले असते। तर आता तुम्हाला इथे समजलंच असेल की अशा प्रकारे आपण ॲडॅप्टेशन फॉर फूड इन प्लांट हे आता आपण पाहिले आहे। आता नेक्स्ट बघूया ॲडॅप्टेशन इन ॲनिमल। ॲज कम्पेअर्ड टू टेरेस्ट्रियल ॲनिमल द स्किन अँड बॉडी शेप ऑफ ॲक्वाटिक ॲनिमल ॲपेअर टू हॅव अंडरगोज चेंजेस। फिशेस हॅव स्केल्स ऑन द स्किन अँड फिन्स ऑन द बॉडी। मीन्स वॉट? तर जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांपेक्षा पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांची शरीराचा आकार यामध्ये बदल झालेले आपल्याला दिसून येतात। तर माशांच्या स्किनवर खवले असतात, शरीरावर पर असतात, हे आपण बघितले आहे। तुम्ही मासेचं निरीक्षण केलं तर आपल्याला त्याच्यावर खवले दिसतात, शरीरावर जे पर असतात ते दिसतात, जे शरीराचा आकार दोन्ही टोकांना निमुळता झालेला दिसतो। मग यांना श्वसनासाठी नाकाऐवजी कल्ले असतात म्हणजेच गिल्स असतात। तर देअर आईज हॅव ट्रान्सपरंट आयलिड्स। तसेच माशाच्या शरीरात हवेच्या बॅग्स असतात की जेणेकरून त्यांना पाण्यात पोहायला मदत होते आणि ते पाण्यात तरंगू सुद्धा शकतात। तसेच आता डक कासव यांचे ऑब्झर्वेशन केल्यावर आपल्याला काय दिसतं बरं ते पाहूया। ॲज द फ्रॉग अँड डक हॅव अ वेब टोज दे कॅन यूज देअर लेग्स लाईक अ ओर्स। वॉटर फ्लोज ऑफ द वॅक्सी फिदर ऑफ बर्ड्स लाईक डक अँड वॉटर hen। तर बेडूक आणि बदक यांच्या पायाच्या बोटांमध्ये वेब असते म्हणजेच पडदे असतात
आणि ते पडदे असल्यामुळे त्यांना वल्ह्याप्रमाणे त्यांचा उपयोग करता येतो. वल्ह्याप्रमाणे म्हणजे काय, आपण नाव पाहिली आहे ना पाण्यातली, तर तुम्ही ती कशी पाण्यात वल्हवतात ते अगदी ती सहज पुढे कशी जाते हे पाहिलं असेलच. त्याप्रमाणे बदक आणि बेडूक यांना बोटामध्ये पडदे असतात आणि ते सहज त्यामुळे पोहू शकतात. तर आणखी काय असतं, तर बदक आणि पानकोंबडी अशा पक्ष्यांचे पंख आणि पिसे तेलकट असतात. त्यामुळे काय होते, तर त्यावरून पाणी ओघळून जाते. तुम्ही कधी भेटलं तर अशा प्राण्यांचे नक्की निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर बेडूक जे असतात ना, त्यांच्या पायातील बोटांमध्ये पडदे आणि त्वचा त्यांची बुळबुळीत असते, त्यांचे डोकेसुद्धा त्रिकोणी असते. या सगळ्यामुळे ते पाण्यात सहज पोहू शकतात. तसेच आपण पाहतो की बेडूक असतो तो जमिनीवर सुद्धा आपल्याला दिसतो आणि पाण्यात सुद्धा दिसतो, कारण तो दोन्ही ठिकाणी राहू शकतो. ते जमिनीखाली असताना श्वसन कशा प्रकारे करतात, तर त्वचेद्वारे श्वसन करतात आणि जमिनीवर असताना नाक आणि फुफ्फुस म्हणजे त्यांच्या लंग्सद्वारे ते श्वसन करत असतात. आणि या सगळ्या कारणामुळे ते जमिनीवर सुद्धा राहतात आणि पाण्यात सुद्धा ते राहू शकतात. तर बेडूक आपण पाहतो कधी दिसतात आपल्याला, तर ते पावसाळ्यात जास्त दिसतात. तुम्ही नक्की त्यांचे निरीक्षण करा. तसेच बेडकांची जी वैशिष्ट्यपूर्ण पाठ असते ना, त्यामुळे ते गवतात लपून राहण्यास त्यांना मदत होते. तर अशा प्रकारे आपण इथे काय पाहिलं बरं, ॲडॅप्टेशन इन ॲनिमल. तर आय होप तुम्हाला समजलं असेलच. सो स्टुडंट, इज दॅट क्लिअर टू ऑल? प्लीज कमेंट मी इन द कमेंट बॉक्स. आणि काही क्वेरीज असतील तर त्याही मला नक्की कळ. तर विद्यार्थी मित्रांनो, या चॅप्टरचा 5वा पाठ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत, तर तुम्ही तोही पाहायला विसरू नका. नक्की बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.